इथे एक फुल दोन अडीच सिंगम आहेत ना, एक फुल दोन हाफ सिंगम आहेत. मग अजित पवारांनी त्यांच्या एका सहकाऱ्याची हत्या झाली, त्याच्यावर फक्त निषेध व्यक्त करण्याशिवाय काय केलं. या राज्याचं नेतृत्व तीन सिंगम करत असल्यामुळे आमच्या माता भगिनी या सुरक्षित आहेत. सामान्य माणसाला घराबाहेर पडायला भीती वाटते, कधी कुठून गोळी चालेल आणि कधी कुठून कोयत्याचे हल्ले होतील मुंबई पुण्यात, त्याचा भरोसा नाही. आज राज्यांमध्ये महायुतीचं सरकार आहे आहे म्हणून आज या गुंडांना माहिती आहे, कुठलाही गुन्हा केल्यानंतर ते लोक घरात पण स्वस्त बसू शकणार नाही. मुंबईतले संपूर्ण गुन्हेगारी सूत्रसंचालन हे गुजरात मधून होत आहे. आम्ही म्हणतोय ना, हे जर तुझ्या मालकाला बोलून दाखव ना, तर तुझ्या मालक गुजराती समाजाच्या सगळ्याच लग्नाला नाक्यासारखा तिथे उपस्थित असतो. कोण त्याचा मुलगा. या राज्याचे मुख्यमंत्री जे आहेत त्यांनी खोकेबाजी जर कमी केली थोडी, खोकेबाजी बोल बच्चनगिरी आणि या राज्याच्या कायदा आणि सुव्यवस्था, आता ती सुव्यवस्था राहिली नसून कायदा कुव्यवस्था झाली, लक्ष दिलं तर बरं होईल. एकेकाळी काही दिवसापूर्वी मी ऐकलं होतं बदलापूर प्रकरणामध्ये शिंदेला गोळ्या घातल्या कारण तुम्हाला पब्लिसिटी हवी होती. आता घाला ना गोळ्या, आपल्या एका सहकाऱ्याची हत्या होते, गुंडांना पकडल्या तुम्ही, ठीक आहे काय खरं खोटं येईल. आणि शिंदेच म्हणाले होते ना मुख्यमंत्री, या मुंबईमध्ये कोणतं लॉरेंज बिष्णू ज्ञान काय चालणार नाही, मी बघून घेईन. मग बघून घ्या ना, मुख्य आरोपी एका जेलमध्ये आहे असं म्हणतात. कुठल्या जेलमध्ये आहे? गुजरात. गुजरात ATSच्या ताब्यात असलेली व्यक्ती मुंबईतल्या एका हत्येची जबाबदारी घेते, ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे. आम्ही जे म्हणतोय की मुंबईतले संपूर्ण गुन्हेगारी सूत्रसंचालन हे गुजरातमधून होत आहे, आम्ही म्हणतोय ना, त्याला हे एक ज्वलंत उदाहरण आहे. सर्व काय गुजरातमधून, मुंबईतून उद्योग पळवायचे, मुंबईतून पैसा पळवायचा, मुंबईतल्या माणसांना त्रास द्यायचा, आमच्या आमच्या मुंबईतल्या माणसांच्या हत्या करायचा, याचं सगळं सूत्रसंचालन हे गुजरातमधून होत आहे. मग गुजरातचे इतर लोक असतील, गुजरातचे तुरुंग का तुम्ही रोखू शकत नाही, तुम्ही का रोखू शकत नाही. हा खरं म्हणजे अमित शहांचा राजीनामा मागावा असं प्रकरण आहे. तुमच्या गुजरातच्या तुरुंगातला एक गँगस्टर आमच्या महाराष्ट्रातल्या एका राजकीय नेत्याची हत्या करतो, काय करताय तुम्ही. आतापर्यंत त्यांच्यावरती अनेक गुन्ह्यांची नोंद आहे, मी जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही तोपर्यंत मी काय सांगणार नाही. निवडणुका चाल करून येते कुठेतरी अजितदादांनी केली या संदर्भात, या संदर्भात काय अशा प्रकारची टोळी महाराष्ट्राची चाल करून निवडणुकीच्या अगोदर अशा प्रकारे गुंड टोळी. मग काय करायचं, अजितदादांनी कुठेतरी पाऊल उचललं पाहिजे. अजितदादा पण सिंगम आहेत ना, इथे एक फुल दोन अडीच सिंगम आहेत ना, एक फुल दोन हाफ सिंगम आहेत. मग अजित पवारांनी त्यांच्या एका सहकाऱ्याची हत्या झाली, त्याच्यावर फक्त निषेध व्यक्त करण्याशिवाय काय केलं. फक्त निषेध ना, फक्त निषेध व्यक्त करणं हे गांडोगिरीचं लक्षण आहे राजकारणामध्ये. फक्त निषेध काय केलं तुम्ही. तुम्ही खरं म्हणजे अजित पवारांनी मुख्यमंत्र्यांचा राजीनामा मागायला पाहिजे. त्यांच्या एका जवळच्या सहकाऱ्याची हत्या झाली आणि या राज्याची कायदा सुव्यवस्था ही कोलमडून पडली आहे. आणि त्याच मंत्रिमंडळात तुम्ही बसताय, त्याच मंत्रिमंडळात देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, काय करताय का तुम्ही लोक. सामान्य माणसाला घराबाहेर पडायला भीती वाटते, कधी कुठून गोळी चालेल आणि कधी कुठून कोयत्याचे हल्ले होतील मुंबई पुण्यात, याचा भरोसा नाही. आणि ह्या सगळ्या गुंडांचा वापर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे राजकारणासाठी करतायत. एकनाथ शिंदेने तर गुंडांच्या टोळ्यात पोचलेल्या आहेत, पोलीस खात्यात आणि बाहेर. लोकसभेत त्यांचा वापर झाला आणि विधानसभेत सुद्धा होईल. तीन सिंगम या राज्याच्या मंत्रिमंडळात आहेत, नेतृत्व करत आहेत, म्हणूनच तर तीन मधले दोन आरोपी पकडले गेलेले आहेत.
मनसुख हिरेनची हत्या करणाऱ्या व्यक्ती आरोपी पकडला तुझ्या मालकांनी पकडून दिला होता का? दिशा साल्यांचा खून लपवण्यासाठी तुझ्या मालकाच्या मुलाला वाचवण्यासाठी काय काय तुम्ही लोकांनी की कोणाला किती किती पैसे दिले याची पण माहिती कधी द्यायची का? या राज्याचं नेतृत्व तीन सिंघम करत असल्यामुळे आमच्या माता भगिनी या सुरक्षित आहेत, नाहीतर तुमच्यासारखे शक्ती कपूरच्या भूमिकेतले महाविकास आघाडीमधले असते तर आज खुल्या रस्त्यावर गँगवॉर सुरू झाला असता। आज राज्यांमध्ये महायुतीचं सरकार आहे आहे म्हणून आज या गुंडांना माहिती आहे कुठलाही गुन्हा केल्यानंतर ते लोक घरात पण स्वस्त बसू शकणार नाही हे त्यांना माहिती असल्यामुळे आज लोकांमध्ये भीतीचं वातावरण आहे। बदलापूर प्रकरणात शिंदेला गोळ्या घातल्या कारण तुम्हाला पब्लिसिटी हवी होती, आता गोळ्या घाला आपल्या एका सहकार्याची हत्या होते तो पोलिसांनी सहसंरक्षणासाठी घातलेल्या त्या गोळ्या होत्या शिंदेसंदर्भात, आणि तुम्हाला एवढी फुटफुटी असतील हा तर असंख्य असे गुन्हे आहेत जिथे आतापर्यंत गोळ्या घातल्या पाहिजे होत्या। मग त्या डॉक्टर पाटकरच्या गुन्ह्यामध्ये पण आम्हाला कधी ना कधी तरी गोळ्या घालायला लागतील, मग तेव्हा बोबलत बसू नको की गोळ्या कशाला घातल्या। फक्त शिंदेच्या प्रकरणात का, डॉक्टर पाटकरच्या प्रकरणामध्ये पण गोळ्या घालायच्या का? त्या महिलेला अक्षरशः छळलेला आहे, मारून टाकण्याचा प्रवृत्त केलेला आहे, तर मग डॉक्टर पाटकरच्या पण प्रकरणामध्ये पोलिसांना एन्काउंटर करण्याची विनंती करायची का? मग सकाळचा भोंगा एकच बंद होऊन जाईल। गुजरात एटीएसच्या ताब्यात बसलेली व्यक्ती मुंबईच्या एका हत्येची जबाबदारी घेते ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे। मुंबईतील संपूर्ण गुन्हेगारीचे सूत्र संचालन गुजरातमधून होते संजय राऊत आरोपात। हे जर तुझ्या मालकाला बोलून दाखव ना, कारण तुझा मालक गुजराती समाजाच्या सगळ्याच लग्नाला नाक्यासारखा तिथे उपस्थित असतो तो आणि त्याचा मुलगा, तर कदाचित गुजरातमध्ये काय चाललंय, गुजरातमधून काय काय होत आहे हे पत्रकारांच्या माध्यमातून सरकारला विचारण्यापेक्षा जरा मातोश्रीमध्ये जा, तुझ्या चहा मालकाबरोबर जरा चहा पी, तुला गुजरातची सगळी कहाणी समजेल, कारण का गुजरातचा खरा ब्रँड अँबॅसेडर हा आता उद्धव ठाकरेच आहे।